मालवणी तडका. मी संध्या सावंत मालवणी तडकामध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पनीर चिलीची रेसिपी. चला तर मग बघूया साहित्य. पनीर चिलीसाठी लागणारं साहित्य असे, मी ते एक मोठी शिमला मिरची लांबट कापून घेतली आहे आणि हा एक कांदा त्याचे 4 तुकडे करून त्याच्या पाकळ्या मी असे वेगवेगळ्या केलेत आणि हा अर्धी वाटी मी पातीचा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि हे अर्धी वाटी मैदा घेतलाय, पाव वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले, कॉर्नस्टार्च, 2 टेबलस्पून इथे रेड चिली सॉस आहे, 2 टेबलस्पून सोया सॉस आहे आणि 2 टेबलस्पून इथे टोमॅटो केचप आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि इथे मी हिरवी मिरची घेतली लांबट चिरून, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी आणि पाव टीस्पून आलं घेतले बारीक चिरून आणि हा 1 टीस्पून लसूण बारीक चिरून घेतले. शक्यतो आपण जे आल्याचे तुकडे थोडे कमी घेणार आहे, पण लसूण मात्र थोडी जास्त घेणार आहे त्यापेक्षा. आणि इथे मी हे 200 ग्रॅम पनीर घेतले, त्याचे असे मी लांबट पीसेस करून घेतलेत. आता हा मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये मी हा मैदा टाकते, कॉर्नफ्लॉवर पण मिक्स करून घेते त्याच्यामध्ये आणि हे थोडं मीठ टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून मी याची पेस्ट बनवून घेते. आता ही आपली मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट रेडी आहे. मी असे हे पनीरचे एक पीसेस याच्यामध्ये डीप करून बुडून ते मी डीप फ्राय तेलामध्ये करून घेणार आहे. हे मी असे सर्व पीसेस चांगले फ्राय करून काढून घेणार आहे टिश्यू पेपरवरती. हे माझे पनीरचे पीसेस इथे डीप फ्राय करून रेडी झालेले आहेत. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलंय, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी तेल टाकलंय. तेल गरम झालंय, आता मी त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकते आणि कांदा पण टाकून देते. मिरची, हिरवी मिरची, आलं आणि लसूण बारीक चिरून टाकले. 5 गॅसवरती जवळ 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. हे 2 मिनिटं 5 गॅसवरती परतून घेतल्या त्या भाज्या. आता मी त्याच्यामध्ये मीठ आणि सर्व सॉसेस ऍड करते. टोमॅटो केचप आहे, चिली सॉस, तुम्ही ग्रीन चिली सॉस पण वापरू शकता, मी इथे रेड चिली सॉस वापरले, सोया सॉस. ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे. आता थोडंसं पाणी ऍड केलं आणि अगदी 2-3 मिनिटं परत एकदा परतून घेणार आहे. आता हे पाणी ह्याच्यातलं आटलंय आणि घट्ट होतंय. आता मी त्याच्यामध्ये पनीरचे पीसेस टाकते आणि मी अर्धी कांद्याची पात मिक्स करून पुन्हा 2-1 मिनिटं मी चांगलं परतून घेणार आहे. ही आपली आता पनीर चिली रेडी झाली आहे. मी आता ती प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ही आपली पनीर चिली इथे रेडी झाली आहे. वरतून मी ग्रीन ओनियन म्हणजे कांद्याची पात टाकून घेतली पसरून. ह्याच्यामध्ये मी फूड कलर वापरला नाहीये, तुम्हाला पाहिजे तर लाल कलर तुम्ही वापरू. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. एकदम इझी रेसिपी आहे ही. रेसिपी तुम्ही ॲज अ स्टार्टर म्हणून कोणत्याही प्रोग्रामला करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल थँक्स. आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा.